मराठी कविता. कवितेचे नाव आहे हृदयांच्या दुनियेत. हृदयांच्या दुनियेत हृदय हिंडले, कुणास काय ठाव त्याने काय जाणले. हृदयांच्या दुनियेत हृदय हिंडले, कुणास काय ठावे त्याने काय जाणले. हृदयाहून हृदय तर एक जाणिले, हृदयाहून हृदय तर एक जाहले. अनेक त्याने आजवर लोक पाहिले, कुणी गीत गायले तर कुणी ऐकिले. कुणी खेळ खेळिले तर कुणी मोडिले. धनवंताचे गर्दीत गरीब वेगळे, हृदयांचे मनगीत सौरभ आगळे. हृदयाने सप्तरंगी जग जाणिले, तेज धूप रंगिते आज. मराठी कविता. कवितेचे नाव आहे हृदयाच्या दुनियेत. हृदयांच्या दुनियेत हृदय हिंडले, कुणास काय ठावे त्याने काय जाणिले. हृदयाहून हृदय तर एक जाहले, अनेक त्याने आजवर लोक पाहिले. कुणी गीत गायले तर कुणी ऐकिले, कुणी खेळ खेळिले तर कुणी मोडिले. धनवंताचे गर्दीत गरीब वेगळे, हृदयांचे मनगीत सौरभ आगळे. हृदयाने सप्तरंगी जग जाणिले, तेज धूप रंगिते आज उजळले. हृदयांच्या दुनियेत हृदय हिंडले, कुणास काय ठावे त्याने काय जाणिले. सदरील कविता ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल आपले हार्दिक धन्यवाद. मराठी कविता. कवितेचे नाव आहे गाठायचे ध्येयाला. कवितेचे कवी आहेत श्री गोरे असन. एकच मनाचे ते वेड त्यांच्या जीवाला, सांगते मनाला लढ गाठायचे ध्येयाला. ध्येयाला गाठताना करतात ते कसोटी सामर्थ्याचे, पृथ्वीवर येताना घेतात अमरशी दोरी ध्येयाची. धावताना मार्गाने जातात संकटात चुकून कधी, फारून त्या वेडाने सोसतात कधी दुःख व्यथा कधी. चालताना वाटेने लागतात अनेक खाच खळगे, मनाच्या जाणिवेने जातात जीवनाच्या विविध मार्गे. एकच मनाचे ते वेड त्यांच्या जीवाला, सांगते मनाला लढ गाठायचे ध्येयाला. सदरील कविता ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल आपले हार्दिक धन्यवाद. विवेकी दीपाने प्रकाशलो. कवितेचे कवी आहेत श्री गोरे असम. मोहित जगात हिंडलो, क्षणात सावध झालो, अंधारी रस्त्यात ठेचाळलो, विवेकी दीपाने प्रकाशलो. इच्छांना साधन नव्हते, शोधून पाहिले जगात काही, दिसले मला ते हवे वाटले, मला ते हवे वाटले, माझे मला ते वाटले पण आज नाही. इथल्या धर्तीवर जन्म घेतला, सुखदुःख संघर्ष इथे पाहिला. जीवन वाटली संधी माणुसकी कधी ना गमावली, मला जीवनात ती आवडली पुनर्जन्म नाही. क्षणात आली जीवनी सुंदरी, वाटली क्षणाला जीवलग परी. प्रेम वाटला दिलासा पण माया मोहित कधी ना झालो, प्रेमाच्या जीवनात असा रंगलो मी उदासीन नाही. जीव धडपडला कल्पित प्रियासाठी ह्या नगरी, लग्न बंधनाने येईल एकदाची ह्या नयन नजरी. सती मना वाटेल हवी तशी भेटेल, तीच मना आवडेल जीवनात काही. जेव्हा वाटली आस कधी परमात्म्याची, पण मध्येच गोडी लागली निसर्गाची. निसर्ग वाटतो सखा सोबत वाटते लाख मोलाची, सर येईल ना कुणा ह्या स्वर्गाची. निवासी चराचरात परमात्मा निसर्गात राही, तो वरचा स्वर्ग कल्पनेतच राही, जो ह्या जगतात हीच असत नाही. खेळलो मी धरतीवरती ही धरणी असे माझी, माता सम माऊली, मला स्वर्ग इथला मिळाला कल्पित स्वर्ग आज नाही. मोहित जगात हिंडलो, क्षणात सावध झालो, अंधारी रस्त्यात ठेचळलो, विवेकी दीपाने प्रकाशलो. सदरील कविता ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल आपले हार्दिक धन्यवाद. मराठी कविता. कवितेचे नाव आहे स्वागत शासन निर्णयाचे. प्लास्टिक कॅरी बॅग बंदी, शासनाचा निर्णय स्वागताचा निर्णय. प्लास्टिक कॅरी बॅग बंदी शासन लागू करी, असा हा स्वागताचा निर्णय व्यापारी स्वीकारी. प्लास्टिक कॅरी बॅग बंदी शासन लागू करी, असा हा निर्णय जनता स्वीकारी. प्लास्टिक कॅरी बॅग बंदी शासन लागू करी,
म्हणून सतीश असे शासनाचा भारी, आरोग्य जपणुकीचा निर्णय हा भारी. सरेल आता जल प्रदूषण, न होईल वायू प्रदूषण, होईल जनता रोगमुक्त, असावे आम्ही विज्ञान भक्त. प्लास्टिक ज्वलन थांबले आता, विद्यार्थी दूषित वायूपासून वाचले आता. सर बघा तो ढिगारा दिलाय पेटवून, प्लास्टिकची दुर्गंधी येते त्यातून, असे म्हणायचे विद्यार्थी सरांना आणि घ्यायचे नाक झाकून. मराठी कविता. कवितेचे नाव आहे स्वागत शासन निर्णयाचे. प्लास्टिक कॅरी बॅग बंदी. शासनाचा निर्णय, स्वागताचा निर्णय. प्लास्टिक कॅरी बॅग बंदी शासन लागू करे. असा हा स्वागताचा निर्णय व्यापारी स्वीकारे. प्लास्टिक कॅरी बॅग बंदी शासन लागू करे. असा हा निर्णय जनता स्वीकारे. म्हणून सतीश असे शासनाचा भारी, आरोग्य जपणुकीचा निर्णय हा भारी. सरेल आता जल प्रदूषण, न होईल वायू प्रदूषण, होईल जनता रोगमुक्त, असावे आम्ही विज्ञान भक्त. प्लास्टिक ज्वलन थांबले आता, विद्यार्थी दूषित वायू प्रदूषणापासून वाचले आता. विद्यार्थी म्हणायचा सर बघा तो ढिगारा दिलाय पेटवून, प्लास्टिकची दुर्गंधी येते त्यातून, असे म्हणायचे विद्यार्थी सरांना आणि घ्यायचे नाक झाकून. सरांनी द्यायची आज्ञा, विझवा ते जळणारे प्लास्टिकचे ढिगारे. त्या ढिगाऱ्यांच्या जलनातून धूर निघायचा विषारी. प्लास्टिकच्या ज्वलनाने हजारो विषारी धूर निघायचे, ते आमच्या नाकाला सहन व्हायचे. प्लास्टिक कॅरी बॅग बंदी केली, स्वागत शासनाचे ह्या शासन निर्णयाचे. वाचतील जन आता महापुरातून, प्लास्टिकमुळे पाणी अडायचे, प्लास्टिकमुळे पाणी तुंबायचे. अनागंतुक महापूर यायचे, शहरात पाणी साचायचे. शासन निर्णयामुळे आता हे जलप्रदूषण थांबले. भविष्य ह्या शासनाने सुधारले, जनतेला अडचणीतून मुक्त केले. वाचतील जन सुनामीपासून, वाचतील जन वायू प्रदूषित रोगांपासून. आणखी एक आव्हान आहे शासनाला, हे शासना थांबवावे वाहनांच्या टायर जाळण्याला. अडाणी जन वाहनांचे खराब रबरी टायर जाळतात, तेव्हा वायू प्रदूषण बहुत होते. करावे समुपदेशन, करावे सुजान. रबरी टायरे जाळणाऱ्यांना एक नवीन बंदी लागू करावी, रबरी टायर दहन बंदी लागू करावी. रबरी टायर जळताना, विषारी धूर निघताना, वायू प्रदूषण होताना अस्वस्थ वाटते अनेक जीवांना. हे शासना विनंती तुम्हाला, लागू करावी बंदी, टायर दहनाची बंदी. ही कविता ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल आपले हार्दिक धन्यवाद.